हॅलो, नमस्ते फ्रेंड्स, वेलकम टू फूडी फॅमिली. सो येस, आता तुम्हाला तर माहितीच आहे की श्रावण महिना जोरदार सुरू झालेला आहे. जोरदार यासाठी म्हणते मी की श्रावण महिन्यामध्ये सगळ्या सणांना खूपच आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या भारतभर खूप आनंदाने आणि उत्साहाने आपल्याकडे सगळे सण साजरे करतात. आणि श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे सोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. हा, किती छान आहे ना ही कविता. हो, मला पण खूप आवडते. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि तुमच्यासोबत मी आजची पूजा जी करणार आहे, श्रावणी सोमवार म्हणजे पहिला सोमवारची जी पूजा करणार आहे मी, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि येस, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की कशी झाली ही पूजा, तुम्ही कशी करता तेही मला सांगा. आणि येस, पटकन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला मी दाखवते आज कसं झालं आहे वातावरण. येस, सकाळचे आता 8 वाजलेले आहेत, 8 सव्वा 8 झालेले आहेत. खूपच छान पाऊस चाललाय बाहेर, मस्त छान थंड वाटतंय. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना आपण काय करतो की रांगोळीपासून सुरुवात करतो. तर सर्वात पहिल्यांदा इथे मी दारात छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि त्यानंतर मी इथे उंबऱ्याचे पूजन करून घेते. आणि उंबरा पूजन करताना मी इथे सर्व म्हणजे उंबऱ्यामध्ये काही पावलं लावलेत लक्ष्मीचे, त्याच्यावरती मी आता हळदी कुंकू वाहून घेणार आहे. त्यानंतर माझं जे देवघर आहे त्या देवघराच्या खाली, मंदिराच्या खाली मी एक चौरंग ठेवला आहे आणि चौरंगावर असे वस्त्र अंथरून घेणार आहे. स्वच्छ धुतलेले वस्त्र अंथरून घ्यायचे आणि चौरंगसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे सुरुवातीला. त्यानंतर इथे सुद्धा मी एक छोटीशी रांगोळी काढणार आहे. एकदम सोपी अशी, जास्त अशी खूप म्हणजे मोठी नाही काढत रांगोळी, छोटीशी आपली. हा जो छाप आहे माझ्याकडे त्या छाप्यांनीच मी रांगोळी काढणार आहे पटकन अशा प्रकारे. नेहमीच्या पूजेमध्ये अशी खूप अशी मोठी रांगोळी नाही काढत मी, पटकन काढता येईल अशी छोटीशीच रांगोळी काढते. अशा प्रकारे मी स्वस्तिक काढणार आहे आणि स्वस्तिकवरती छान असे रंग टाकून घेणार आहे. तरी पण खूप छान वाटतं, सिंपल पण कधी कधी खूप छान वाटतं, म्हणजे रांगोळी जास्त अवघड काढण्यापेक्षा, आणि वेळ पण खूप जात नाही वायाला. तर बघा, अशा प्रकारे मी इथे सुद्धा दोन्ही बाजूला असे स्वस्तिक काढून घेणार आहे. स्वस्तिक काढले तरी पण अशी म्हणजे खूप अशी रांगोळी पूर्ण झाल्यासारखी वाटते. त्यानंतर आता मी तांदळाने ह्या वस्त्रावरती पिंड काढून घेणार आहे. जी शंकराची पिंड आहे तर ती पहिला श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे इथे मी तांदळाने पिंड काढून घेणार आहे. अशा प्रकारे पिंड काढून झाल्यावरती मी सुपारी ठेवणार आहे आणि त्यानंतर पूजेची तयारी करून घेणार आहे. आता इथे मी पूजेच्या तयारीमध्ये एक समई घेतली आहे. समईमध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे. त्यानंतर ते खाली ताटामध्ये मी 5 फुलं घेतली आहेत आणि त्या फुलांनी मी थोडंसं सजावट करणार आहे. सजावट केल्यानंतर आणि अशी फुलं म्हणजे प्रसन्न वाटतं खूप मनाला आपल्या. अगरबत्ती लावल्यावर, घरामध्ये दिवाबत्ती केल्यावर सुद्धा आपल्याला नेहमीच खूप छान असं म्हणजे फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि आता अशा प्रकारे मी फुलं ठेवणार आहे त्या पिंडीवरती आणि हळदी कुंकू वाहून घेणार आहे. त्यानंतर आता मी इथे काही बेलाची पानं घेतलेली आहेत आणि त्या बेलांच्या पानांचं मी अभिषेक करणार आहे. श्री शंकर भगवानांचे इथे मी स्मरण करून त्या पानांवरती मी दुधाचा अभिषेक करणार आहे. तर बघा, इथे आता अशा प्रकारे बेलाचे पान जे आहे ते उलट्या दिशेने ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ओम नमः शिवाय, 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 अशा प्रकारे मी जाप करून घेणार आहे ओम नमः शिवायचा.
आणि त्याच्यानंतर दुधाने अभिषेक करणार आहे. खूप छान वाटतं मनाला असं जेव्हा आपण पूजा वगैरे करतो तेव्हा असं आतून म्हणजे मनातून असा आनंद होत असतो. आणि आता त्याच्यावरती मी फूल अर्पण करणार आहे आणि अक्षता काही मी अर्पण करणार आहे. त्याच्यावरती हळद कुंकूसुद्धा वाहून घेणार आहे. म्हणजे श्री शंकर भगवानांचे इथे आपल्याला स्मरण करायचे आहे अगदी मनापासून. आणि हीच मग सोमवारची पूजा. कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? मला कमेंट करून सांगा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि ऑलवेज कीप स्माइलिंग. बाय बाय फ्रेंड्स.